हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणींना अगदी मनापासून स्वागत आहे. तर वटपौर्णिमेच्या शुभेच्छा थोड्याशा लेट येत आहेत तुम्हाला. मी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिलेल्या नाही आहेत. म्हटलं व्हिडिओ थ्रू माझ्या ताईंपर्यंत या शुभेच्छा पोहोचतील. तसे तर खूप सारे आपल्या एकमेकींचे आशीर्वाद आपल्यासोबत कायम आहेत, जसे तुमचे आणि माझे. तर सकाळचं टायमिंग होतं. आई इथं काय करत होती बघा, हे मोदक केलेले आहेत. यामध्ये पुरण घातलं जातं आणि मोदक केले जातात. या गावाला तर अशीच प्रथा आहे आणि मामांच्या तिकडे वेगळी आहे. तिकडचं पण थोडंफार मी पुढं जाऊन शेअर केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला समजावं की कशा प्रकारे आहे. पण तिकडचं जास्त नाही आहे, नॉर्मली मी तुम्हाला शेअर करेन. तर इथे ना हे जे मोदक असतात ना, उकडायला ठेवलेले आहेत चाळणीमध्ये. तर इथे मी जो पेपर वापरलेला आहे ना, ऑडी इकोबेकचा पेपर आहे. याचा वापर खूप छान आहे, आपल्या डेली वापरासाठी तरी अप्रतिम आहे. कशालाही असू दे त्याचा वापर होतो. लिंक मी थोडीफार डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही ते मागवू शकता. तर आता इथे पोळ्यांचा स्वयंपाक सुरू आहे. मी काय केलेलं आहे की मी बाहेरची कामं उरकून घेत होते, कारण सण म्हणले की बघा दोन कामं. एक तर पोळ्यांचं आपल्याला खूप सारं असतं. आज पोळ्या एकदम थोड्या घातलेल्या आहेत, जेणेकरून प्रत्येकाला एक एक पोळी येईल अशा प्रकारे. कारण जसं की तुम्ही पाहिलं सुवासनीचा कार्यक्रम वगैरे झालेला होता, इथं आल्यापासून नुसत्या पोळ्या होत्या. त्यामुळे आज आईला म्हणलं की होता होईल तेवढं कमीच घाल. तर एकदम कमी म्हणजे एकदम कमी घातलेली आहे. अगदी 1 ते 1.5 वाटी एवढी डाळ घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता पुरण पुढं. तर आई लाटून घेत आहे. त्याच्यानंतर मग मी बाहेरचं काम उरकून येऊन मग तिला मदत केलेली आहे. मी डिटेल्समध्ये तुम्हाला पोळ्यांचा स्वयंपाक शेअर करणार होते, पण मी एक ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यामध्ये 200 पुरणपोळी कशा पद्धतीनं बनवली जाते. पुरणपोळीचे खूप सारे व्हिडिओ आहेत. प्रत्येक सणाला होता होईल तेवढं मी माझ्या नवशिक्या ज्या ताई आहेत, ज्यांची नवीन लग्न झालेली आहेत किंवा ज्या नवीन शिकत आहेत आणि ज्यांना लग्न होऊन अजून पुरणपोळीचा स्वयंपाक येत नाही, त्यांच्यासाठी खूप सारे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. काही कम्युनिटीला पण मी टाकत असते वरचेवर, जेणेकरून ज्या ताईंना त्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोचावं. ज्यांची आता पुरणपोळी फुटते त्यांच्यासाठी एक टिप्स ते मी अवश्य इथं देईन की दोन्ही पण समप्रमाणात ठेवा. म्हणजे आता पुरण जर पातळ असेल तर कणिक ही आपली तशाच पद्धतीनं पाहिजे, आणि पुरण जर घट्ट असेल तर कणिक ही तशाच पद्धतीनं पाहिजे. दोन्ही माप समप्रमाणात झालं तर आपली पोळी अजिबात फुटत नाही. आणि मैदा जर आपल्याला वापरायचा नसेल तर जे गव्हाचं पीठ आहे, एका ताईनं टिप्स दिलेली आहे ती सांगत आहे. त्यांनी काय सांगितलेलं की मळल्यानंतर ती कणिक ना कमीत कमी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि नंतर मग मर्दून घ्यायची आणि मग त्याच्या पोळ्या बनवायच्या. हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा वार जसं माहीत आहे वट सावित्रीची पूजा आहे. मी आई निघत आहोत. टायमिंग बघू शकता तुम्ही, 2:45 वाजत आलेले आहेत. इकडचा राहुकाळ जो आहे ना आम्हाला तो 3:55 नंतरचा आहे. त्यामुळे आम्ही आता लगेच निघणार आहोत, लगेच जाऊन येणार आहोत. आता इथं बघा गावाकडच्या पद्धतीनं आहे, त्यामुळे ना आपल्या शहरामध्ये कसं खूप सारं असतं तसं काही नसतं. इथं साधी सिंपल अशी पूजा असते. तर इथं घेतलेलं आहे आईनं एक दोऱ्याची रीळ, एक आंबा, काय काय घेतलेलं आहे. आई एवढंच आहे ना? हा घे किती. तर हे अशा प्रकारे घेतलेलं आहे. एवढंच आम्ही घेऊन आता निघणार आहोत. हे येणार आहेत, यांना घेऊन जाणार आहोत गाडीवर. कारण इथं जवळपास तर वडाचं झाड नाही आहे, पण एक सगळ्यात महत्वाचं इथं म्हणजे काय आहे की वस्तीवर तर जावं लागतं ना, इकडं तर जावं लागतं. आणि घाम काय इथं आल्यापासून माझा पिच्चा सोडीना. मला एका ताईची काल कमेंट आली की घाम येत असेल तर ब्लड टेस्ट करून घे, घाम कशा पायी येत आहे. तर खूप घाम येत आहे इथं. तुला येतो घाम? लई घाम येते, भयानक घाम येते. कुठे आणि ताट आपलं? तर काल ना मी जाणार होते कोल्हापूरला. सोमवारचा दिवस होता बघा, त्या दिवशी ठरलेलं माझं जायचं. पण अचानक बाबांनी आडफाटा घातला. भरलेलं होत्या बॅगा, सगळं तयार झालेलं, पण बाबांनी सांगितलं की पौर्णिमेच्या दिवशी ना मुलींनी सासरी जायचं नसतं. आणि एक म्हणजे आईचं मन कसं खायला लागलं, मुली सणासाठी येतात सासरी का तर सण होतोय म्हणून, आणि तू आता आहेस महिनाभर राहिलीस आणि बरोबर सणाच्या तोंडावर तू जाणार. म्हणजे आज बघा बेंदूर पण आहे, त्याचबरोबर वटपौर्णिमा. आमचा बेंदूर आज आहे, बेंदूर पण आज आहे, वटपौर्णिमा पण आज, सगळं आजच आहे आमच्या तिथं. मग ती आईची इच्छा होईना, कुणाची इच्छा होईना. मग मी जरा एकासनी विचारलं तर नको म्हणले, पौर्णिमेच्या तोंडावर जाऊ नका तुम्ही. मग राहिला बुधवार. तर बुधवारी कधीही मुलगी सासरी पण जात नाही, माहेरी पण येत नाही, कुणी पण असू दे, मग सून असू दे किंवा लेक असू दे. बुधवारच्या दिवशी पूर्णपणे वर्ज असतो. त्यात ती काय तर म्हणली बाबा भदरा वगैरे ते काय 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 भरपूर म्हणली. त्यामुळे मग ते सगळंच राहू दिलं. डायरेक्टली आता माझा दिवस ठरलेला आहे गुरुवार. तुम्हाला जसं मी एका व्हिडिओमध्ये म्हणलेलं की सांगेन मी तुम्हाला काय झालं, कशामुळे प्लॅनिंग पुढे गेलं. मला तिथं खूप सारं टेन्शन यायला लागले की आता तिथं खूप सारं माझं आहे,
जाऊन मला एवढी तयारी करायची आहे, मुलांच्या स्कूलची तयारी करायची आहे. यांचं कामावरचे आता फोन चालू झालेले आहेत, कारण झालेलं आहे कामगारांच्या हातातलं जेवढं होतं तेवढं संपलेलं आहे. आता यांना जावं लागणार आहे. हे सगळं चालू आहे. एक कमेंट सतत येते की दादांचं काम थोडक्यात शेअर कर. तर यस, दादांचंच एक चॅनल आहे म्हणण्यापेक्षा मी सहज आपलं काढलेलं होतं. ज्यावेळेला मी सांगते की हिंदी चॅनलवर काम करत होते त्यावेळेला मला वाटायचं की माझ्या आठवणी तर राहणार आहेत, मी काय काम करते, माझं जीवन कसं गेलं, ह्या थोड्याफार आठवणी राहतील. पण आज यांनी संसारासाठी आपल्या काय केलं, आपल्या मुलाबाळांसाठी काय केलं, यांच्या पण आठवणी राहाव्या म्हणून मी यांना ओरडून त्यावेळेला एक चॅनल ओपन करून घेतलेलं. म्हटलं तुम्ही मला फक्त द्या, थोडंफार होईल तसं द्या, मी टाकत जाईन. त्या काही चॅनलचा आम्हाला कुठलाच फायदा नाहीये, काही नाहीये, असंच आपलं आहे ते, ना मॉनिटाईज आहे, काहीही नाहीये. ते 1 वर्षापूर्वीचं आहे. त्याच्यावरती मला जसं होईल तसं मी व्हिडिओ टाकत होते. हे जसं देतील तसं यांच्या वेळ मिळेल त्यातून ते करून कोणाला तरी सांगून आपलं माझ्यासाठी देत होते. कारण त्या आठवणी कायम राहाव्या, आपल्या मुलांनाही कळावं की आपल्या वडिलांचं काम कशा प्रकारे होतं, कशा प्रकारे त्यांनी मेहनत घेतली. आणि ते काम पाहिल्यानंतरही तुम्हाला कळेल की तुमच्या दादाचं काम कसं आहे, काय आहे त्यामध्ये, किती कष्ट आहे, हे सगळं तुम्हाला समजेल. तर चॅनलची लिंक वगैरे आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. पण त्या चॅनलचं नाव आहे साई फॅब्रिकेशन वर्क. आमचं स्वतःचं साई फॅब्रिकेशन वर्क या नावाने आहे. म्हणजे आपण म्हणतो की आपल्या एखाद्या व्यवसायाचं नाव वगैरे, तर साई नावाचं आमचं कार्ड जे आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन. प्लस त्या चॅनलवर तुम्ही जाऊन तिथले व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. त्यामध्ये काही आमचे पण किरकोळ छोटे मोठे क्षण होते ते पण टाकलेले आहेत. प्लस त्यांचं त्याच्यानंतर मग मला माझं मराठी चॅनल ग्रो झालं, त्याच्यानंतर मला वेळच मिळणार टाकायला. आणि हे म्हणले की मला काही ते जमत नाही, माझं काम मी बोललं टाकायचं असेल तुझं तू टाक. यांना पण नंतर त्या कामातून जमलं नाही, त्यामुळे ते तेवढेच व्हिडिओ गेलेले आहेत. तिथून पुढे मग एखादं असं वाटलं तर टाकत जाईन. यांना पण असं वाटलं की जे नवशिके आहेत म्हणजे फॅब्रिकेशन मधले त्यांना सुद्धा त्या व्हिडिओचा फायदा होईल, म्हणजे यांचाही तोच विचार होता. म्हणून आपलं तेही मला देत होते. कारण बघा, कुणालाही थोडंफार आपल्यातून एखादी गोष्ट शिकायला मिळाली तर खूप छान वाटतं. तर असो, त्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर नाव साई फॅब्रिकेशन वर्क. सर्च करा, युट्यूबला जावा आणि सर्च करा तर झालं आई. आणि त्या कामातूनच आज त्यांनी एक असं बनवून ठेवलेलं आहे की 1 महिना माझ्याबरोबर ते राहिले. ते तेवढ्यासाठीच राहिले की म्हणतात की मेहनत घेऊन ते उभा करावं लागतं आपल्याला आणि मग ते आपल्याला त्याचं फळ मिळतं. म्हणते की मी किती वर्षातून आम्ही असा आराम घेतला काही 12 वर्षात आईच्या तोंडून ऐकूया. किती वर्षात? 13 वर्षात राहिलेच बाई, कधीच नाही. लहानपणी मी नाही कवा ना, लग्न होऊन 12 वर्ष झाले तवा दिले. म्हणजे पहिला वेळ आहे माझी, 1.5 महिना मी राहिलेली आहे. जन्मल्यास मन नाही, जन्मलं म्हणजे डिलिव्हरी वगैरे आपण राहत होतो ना मामाच्या. नाही, पण असं नाही का त्यावेळेला कुठे का राहणार, डिलिव्हरी नंतर जर म्हणलं तर मी पहिल्यांदा काढलेला आहे माहेरी एवढा दिवस. कवाच नाही. गेल्या वर्षी होते 3 आठवडे होते. गेल्या वर्षी 3 आठवडे आमदा 1 महिना. तर चला, असं येणं जाणं पाहिजे. येत जाग बाई, मला लई राहिलं तर लई मला आनंद झाला. आता जायच्या नंतर माझं डोळं पाण्यावर. चल, आज रडायचं नसतं, चल आजच्या दिवशी रडायचं नसतं. चला. तर हा व्हिडिओ मी ॲडव्हान्समध्ये एवढ्यासाठी पाठवत आहे की कालच मला खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई वट पौर्णिमेचा व्हिडिओ का टाकला नाहीये, टाक. बरोबर आहे, सण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो व्हिडिओ येणं गरजेचं होतं. मी इथं कशी, काल तर तिथं होती, तिथला पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला उद्या येईल. पण आम्ही त्याच्या आधीच आलेले होते, सगळं मी तुम्हाला आता शेअर केलेलं आहे. आम्ही आता चाललोय, गाडी काय आमची चालू होईना, त्यात पेट्रोलच नाही. असं आहे बघा इकडं गावाकडे. तर निम्या रस्त्यापर्यंत आल्यानंतर आमच्या आणि आईचं दोघीचं चालू होतं, कारण इथून तेवढ्या लांब चालत जावं लागत होतं. जवळपास एवढी झाडं झुडपं आहेत बघा, पण वडाचं झाड जवळपास नव्हतं. आई दरवर्षी जाते ते ठिकाण वेगळं असतं, पण आता ना खूप लेट झालेला. दुसरं गोष्ट, त्या राहुकाळाचं एक टेन्शन होतं, राहुकाळात पूजा होऊ नये म्हणून आम्ही काय केलं की पुढे जाण्यापेक्षा अलीकडच्या साईडचं एक आहे ना ठिकाण, तिथं निवडलं आणि त्या हिशोबानं मग म्हटलं की आईला आपण तिथं जाऊया. त्यांनी गाडी वाकडी केल्यानंतर चालू झालेली. आता एक 10 मिनिटासाठी जरी चालली तर बरं होईल. तर असं आहे, आई एकटी कसं करते पूजा बघा. दरवर्षी जाते, खरं ती वस्तीला जाते वाटतं. सकाळपासून आवरायचं झालं नाही. आज बाबा गेलेले आहेत चिंचणीला, पौर्णिमा आहे ना, त्यामुळे ते गेलेले आहेत चिंचणीला. त्यामुळे काय झालंय की सगळं आईच्या अंगावर पडलेलं आहे. आज उद्याचा एकच दिवस, इथं परवा चाललो आम्ही. कुणीकडे जायचंय?
जाऊन येऊ पूजा करून. हां चला. कुठं माणसं नाही. हां वळवा. तर ही वटपौर्णिमा जी आहे ती माझी यावर्षी मामांकडे होणार होती. जयाने खूप रिक्वेस्ट केलेली, मामीने केलेली, सगळीजण म्हणत होती की उद्या जस्ट पौर्णिमा आहे, तू थांब एक दिवस मध्ये. पण माझं काय झालं की सोमवारचा दिवस म्हणजे वटपौर्णिमेच्या आदला दिवस जो होता ना, तो माझं तयार झालेलं की मी कोल्हापूरला जाणार. कारण कसं होतं की बुधवारपासून मुलांची स्कूल वगैरे सुरू होणार होती. त्या हिशोबाने मी सोमवारचं प्लॅनिंग केलं होतं. आणि म्हणून आम्ही काय केलं की रविवारी संध्याकाळीच खूप लेट झालेला, तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. लेट का होईना पण मी विचार केला की वेळेत आपल्याला जाणं घरी गरजेचं आहे. कारण मुलांच्या स्कूलची तयारी होती, घराची साफसफाई, खूप सारी कामं बाकी होती. पण इथं आल्यानंतर ना प्लॅनिंग पूर्णपणे चेंज झालं, जसं तुम्हाला सांगितलं. त्यामुळे मग मी काय केलं की इथेच जी आहे ती वटपौर्णिमा केली. आणि आता मी ठरलेलं की तिकडं करायची वटपौर्णिमा. आणि इथं पण काय झालं की मी आणि आई आम्ही दोघी पण ठरलेलं, वस्ती आहे आमची इथं, तिथं जायचं होतं. पण घरात लावलेला वेळ झाला, पुढचं टायमिंग जे होतं ते चुकीचं होतं. मग आईने विचार केला की इथेच रस्त्याच्या कडेला एक वडाचं झाड आहे. आता जिथंपर्यंत आलो आहे ना तिथून आणि पुढं तेवढी वस्ती आहे. तिन्ही वाडीच्या बायका ज्या आहेत ना तिथं येऊन करतात. त्यामुळे आज आम्ही कुणाची ओटी वगैरे भरलेली नाही, काही नाही आहे. गळ्यामध्ये पण काय काय बांधलं जातं बघा, काळे मणी वगैरे, ते मी कोल्हापूरमध्ये जिथं आहे ना तिथं केलं जातं. पण इथं तसं नाही आहे. इथं आई म्हणली की असं साधं सिंपल असतं आणि ओटीमध्ये एखादा आंबा वगैरे घातला जातो. पण असं साधं सिंपल का होईना इकडे केलेलं आहे. आणि दोऱ्याची रीळ एकच होती घरामध्ये. आम्ही काय केलं, त्या एकाच ह्याला दोघीने हात लावला आणि पूर्ण केलं. 7 फेरे जे आहेत ना ते दोघीने मिळूनच घेतले आणि ती रील मग तिथंच ठेवून दिली. आपल्याकडे का बघा सेपरेट असतात दोन. आमच्या दोघीचं बघा झालेली आहे वडाची पूजा. चला आता निघूया घरी. आता जेवण करूया. इथंच बसून तुम्हाला मी आत्ताचा व्हिडिओ पाठवला. 5 ते 10 मिनिट तुम्हाला व्हिडिओ लेट आलेला आहे. 5 ते 10 मिनिट तुम्हाला झालं व्हिडिओ लेट आलेला आहे इथं आल्यामुळं. तर चला झालेलं आहे सगळं. आता आज संध्याकाळी काय बनवायचं आहे, काणूलं का उद्या बनवायचं? उद्या बनवायचं. उद्या बनवूया. हां उद्या बनवूया, काणूलं बनवूया. काय काय होतंय ते बनवूया. हां कापण्या नको कापणी मला का फोर खात्री. त्या कापणीला तोडायचं म्हणजे ना दात येऊ त्यात. चल ती कुठं खाली पडलेलं नको. चल मामी मला घरी जाऊन पिऊया. चांगलं खाली पाणी पडते. असू दे का, चल आई. आमच्या आईसारखं हट्टी कुणी नाहीये. असो माझी साधी सिंपल. माझ्या मते माझ्या माहेरी माझी पहिल्यांदा वटपौर्णिमा साजरी झालेली आहे. पहिल्यांदा. मी सिरियसली सांगत आहे. पहिल्या सणाला सुद्धा मी इकडं नव्हते आई. काय पहिल्या सणाला मी तिकडं होते, कोल्हापूरला होते. माहेरी पहिल्यांदा मी वटपौर्णिमा केली आहे. हां का आई ताट घेऊन या. हा आई काय का सांगू नका. तर चला माझं मोठी यायचं अजून येईल ना बांधायची देणार का? मोठी आणि दुसरी काडी त्याला 1 ग्राम सोनं लागते सगळं. 5 आता 6,000 जातात ते. 5,000 बघून बसलं माझं. आता 6,000 पाहिजे. 800 लागतो का मोठे पिशवी वटी भरायला. गहू बिया लागले ते आमच्यात कुणाच आले होते का जयाला. अजून काय येतं काय नाही. आता ते जाऊ तर ते तेल चांगलं एखाद्या बाटली घे नको असं धरायचं. तर तसं धरायला एवढं जवळ द्यायचंय नाही. धरती मी जयाजवळ तर ही ना सोनंचं आहे.
कशा प्रकारे बघा तिघी जणी आवरून चाललेल्या आहेत वडाच्या झाडाची पूजा करायला. पण बाकीचं पुढं कुणी शूटच केलं नाही त्यांचं, कुणाला वेळच तेवढा नव्हतो. मीच सांगितलेलं मला थोडक्यात दाखवा, माझ्या ताईंना दाखवायचं आहे की तुम्ही कशा प्रकारे नटला जाता, सजला जाता. सगळ्यात जास्त आजी बघा नटलेली आहे. मामीचं काही नाही, मामीचं काम पुढं भरपूर असतं त्यामुळे तिला तेवढा वेळ नसतो. जया पण नॉर्मली नटलेली आहे, पण सगळ्यात जास्त ना आजी खूप हौस करते या गोष्टीत. आणि त्याचबरोबर त्यांची जनावरं, तर आज जनावरंही खूप सारे नटलेले आहेत. कारण आमच्या इकडे ना वटपौर्णिमा आणि बेंदूर दोन्ही संगतच आहेत एकाच दिवशी. आपल्याकडे वेगळं असतं बघा, कोल्हापूरला जर असतं ना ते आदल्या दिवशी वटपौर्णिमा आणि दुसऱ्या दिवशी बेंदूर असतो. तर इथं बघा पूर्ण जी आमची जनावरं होती म्हणजे जर्सी गाया सगळ्या स्वच्छ अशा धुतल्या जातात. अगदी शेळ्यासुद्धा सोडल्या जात नाही आहेत बघा. त्यांची शिंगं का होईना रंगवली जातात. त्यांच्या गळ्यामध्ये नवीन नवीन जे कंडे असतात ना, म्हणजे त्यांचं ते दोरं ते बांधले जातात. आज दावी दोरकांड खूप सारं काय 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 म्हणतात नवीन असतं. आणि ज्या नवीन मुली आहेत, ज्यांचे नवीन लग्न झालेले आहेत आणि त्यांचा पहिला सण असतो, त्यावेळेला त्यांच्या माहेरहून जी काही दावी असतात, दोरकांड वगैरे असतात ना, ती सगळी येतात. तर गेल्या वर्षी जयाची आलेली होती. प्रत्येक जनावराला ना आज सगळं नवीन बांधलं जातं, रंगवली जातात. तर गावाकडचं असं आहे. आमचा तर पगडा खूप मोठा होता, दारामध्ये एक छावणी भरी, आणि तेवढं सगळं करण्यात किती वेळ गेला असेल सांगा. तर सगळ्यांनी मिळून हे केलेलं आहे. तर चला आता आम्ही जेवून घेतो. चेंज केलेला आहे बाई मी आल्या आल्या. ऊन खूप भयानक आहे, त्यात काय सांगू नका. आईनं आज आमटी वगैरे केलेली, मी फक्त आईला पोळी लाटून दिली. मी आज काहीच केलं नाही, सगळं माझ्या आईनं आज स्वयंपाक केलाय. एकदम म्हणजे एकदम कमी काल एक एक फक्त पोळी यायला पाहिजे. आणि हो, आज सांगायचं राहिलं, मी आठवण करून देते. आज माझ्याबरोबर तुमच्या दादानी पण उपवास पकडलाय. नुसत्या चहावरती आहे, काहीही खाल्लेलं नाही म्हणले. बाकीचं काय राहू दे, पण निदान बायको बरोबर उपवास तर पकडायला काय गेलं. तर त्यासाठी थँक्यू म्हणे. तर चला खाऊन घेऊया. आई बघा ताटं करायला लागलेली आहे. आजचा एक दिवस उद्याचा एक दिवसच आईच्या हातचं जेवण नंतर आपण करा हवा. इथं मी आल्यावर टेन्शन जेवणाचं मात्र घेतलं नाही. घेतलं सुरुवातीला थोडा दिवस, नंतर आईला माहित झालं आम्हाला तिखट किती लागतं, मीठ किती लागतं, सगळं माहित झालं. एक 15 दिवस आले मला थोडंसं लक्ष द्यावं लागलं जेवणात, कारण आईचा हात मिठाला जास्त होता. आई मला साय नको. चला रे बसा जेवायला चला. तर चला तर माझ्या गोडताईनो मैत्रिणींनो, मी आता व्हिडिओचा एंड करते. होता होईल तेवढं थोडक्यात थोडकं गावाकडच्या पद्धतीचं मी बऱ्यापैकी शेअर केलेलं आहे. इथून पुढंही जोपर्यंत तिकडं जात नाही तोपर्यंत बऱ्याचशा गोष्टी मी शेअर करत राहीन. तर आता व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणींना सगळ्यांना शुभ दुपार.